नमस्कार सर, गोव्यामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. फर्स्ट ऑफ ऑल मला तुम्हाला एवढं सांगायचं की व्हेंटिलेटर वॉज अ सुपर हिट अँड माय पर्सनल फेवरेट फिल्म. सो फॉर दॅट कॉंग्रॅच्युलेशन्स फ्रॉम माय टीम अँड मी. आणि सर थँक्यू थँक्यू सर, ह्यावर्षी हे 11वं वर्ष आहे गोवा फिल्म फेस्टिवलचं. तुम्ही काही फिल्म्स पाहिल्यात की नाही? आत्ता जी पिंपळ फिल्म आहे ती मी पाहिली आहे, कारण मी नॅशनल अवॉर्डला ज्युरी असल्यामुळे तिकडे ती फिल्म आली होती. सो आय सीन सम ऑफ काही फिल्म पाहिल्यात मी त्यातल्या. आज मी माझ्या मित्राचा ट्रेलर लॉन्च आहे, त्या इव्हेंटसाठी मी आलो आहे फक्त. सो मला खूप फिल्म बघायच्या वाटत आहेत, पण वेळेअभावी मी बघू शकणार नाही आहे. पण काही बऱ्याचशा फिल्म पाहिल्यात मी याच्यातल्या या फेस्टिवलमधल्या. विच वॉज युअर फेवरेट फिल्म सर? आय नो दिस इज क्वाईट अ डिफिकल्ट क्वेश्चन, बट फेवरेट फिल्म नाही, आता मला माहीत नाही इकडे आता कुठल्या आहेत, कुठल्या अजून मी ती सगळी लिस्ट पाहिली नाही. पर्सनल फेवरेट मला पिंपळ, आत्ताची फिल्म आहे पिंपळ, खूप छान फिल्म, व्हेरी नाईस, खूप छान फिल्म केलं गजेंद्र आहे त्याचं. खूप असं डेप्थवालं काम आहे, खूप वेगळा विषय त्यांनी हाताळला, परफॉर्मन्सेस खूप चांगले आहेत. सो मला वाटतं यू मस्ट वॉच दॅट फिल्म. आय एम गोना वॉच दॅट फिल्म. आणि सर, गोवा फिल्म फेस्टिवलला नेहमीच एक वेगळे कॉन्सेप्ट घेऊन फिल्म्स येतात, तेवढीच व्हर्सिटॅलिटी असते. तुमचं त्याबद्दल काय मत आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल? गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये माझं दुसरं वर्ष आहे, आणि गोवा म्हटल्यानंतर इथे यायला सगळ्यांनाच आवडतं. ते आधीच खूपच एकशे एक आनंदाचं कारण जे असे उडायला लागतात की गोव्याला जायचं. त्यात मराठी फिल्म फेस्टिवल असल्यामुळे एक वेगळी मजा असते, कारण सगळे मराठी कलाकार इथे येतात. एक असं लाईटनेस असतं वातावरणामध्ये, कल्चरल एक्सचेंजेस होतात, स्टोरीज एक्सचेंजेस होतात, फिल्म स्क्रीनिंगनंतर मग गप्पा होतात, मग बऱ्याच काही गोष्टी होतात ज्या गोव्यात होतात, आणि मग त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींची विचाराची देवाणघेवाण होते इथे. सर दॅट्स अ ग्रेट फन टू कम बॅक टू गोवा फॉर मराठी फिल्म फेस्टिवल.